हॅलो फ्रेंड्स, मी नेहा माझ्या किचन मध्ये तुमचं स्वागत करते। आज मी तुम्हाला भरलेल्या भेंडीची रेसिपी बनवून दाखवणार आहे। खूपच सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि चवीला तर खूपच छान लागते। तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा। आणि माझी जर ही भरलेल्या भेंडीची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज नेहमीप्रमाणे लाईकचं बटन क्लिक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर आता आपण भरलेल्या भेंडीच्या साहित्य आणि कृतीकडे वळूया। भरलेली भेंडी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला 250 ग्रॅम भेंडी घ्यायची आहे। त्याचे असे मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आहेत। त्याला असं मधून चिरून त्याच्यामधले सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत। मी अशा प्रकारचे सर्व भेंडींच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला असं चिरून घेतलेलं आहे। पाऊण वाटी इथे आपल्याला भाजलेल्या दाण्याचं कूट घ्यायचं आहे। एकदम असं बारीक मी दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते घ्यायचं आहे इथे आपल्याला। थोडं तेल घ्यायचं आहे। 1 चमचा आपल्याला लाल तिखट घ्यायचा आहे। 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे। थोडं जिरं घ्यायचं आहे। थोडी हळद घ्यायची आहे, साधारण 1 चमचा। लसूण इथे मी थोडासा क्रश करून घेतलेला आहे। 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या क्रश करून घ्यायच्या आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे। थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीपुरता आणि थोडं हिंग घ्यायचं आहे। तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला त्याची स्टफिंगची तयारी करायची आहे। त्याच्यासाठी दाण्याचं कूट एका बाउल मध्ये काढून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये नंतर आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे। लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकता। थोडी हळद टाकून घ्यायची आहे। जो आपण लसूण घेतलेला होता क्रश करून तो पण आपण याच्यात लगेचच टाकून घेणार आहोत। चवीपुरता मीठ आपल्याला घ्यायचं आहे इथे। हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे। छान असं त्याला दाबून दाबून एकत्र करायचं आहे हाताने। अशा प्रकारे ते एकत्र झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार साखर टाकायची आहे। थोडीशी गोडसर चव जर याच्यात आली तर खूपच छान लागते, म्हणून आपण इथे थोडीशी साखर टाकणार आहोत। मी इथे 2 चमचे टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकली तरीही चालेल। आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे ते हाताने एकत्र करून घ्यायचं आहे। ते आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे। तर आपण हळूच अशा भेंडीच्या मधोमध त्या मिश्रणाला भरून घेणार आहोत। तुम्ही बघताय की अशा पद्धतीने पूर्ण भेंडी मी दाण्याच्या कुटाच्या मिश्रणाने भरून घेतलेली आहे। अशाच प्रकारे आपल्याला सर्व भेंडींमध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे। तुम्ही याच्यामध्ये साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केला तरीही चालेल आणि तुम्हाला गोडचट चव नसेल आवडत तरीही तुम्ही नाही टाकलं तरी चालेल। अशा प्रकारे आपल्याला सर्व भेंडी आता भरून घ्यायच्या आहेत। आता तुम्ही बघताय की आपल्या या भेंडी अशा छान प्रकारे मिश्रण एकदम छान असं भरून तयार झालेले आहेत। तर आता आपण याला फ्राय करण्याची तयारी करणार आहोत। त्याच्यासाठी इथे आपल्याला अशा प्रकारचा एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे मीडियम गॅस वरती। आणि तो पॅन थोडासा गरम झाल्यानंतर आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। तेल थोडं जास्ती टाकायचं आहे, कारण की आपल्याला तेलावरतीच त्या भेंडी शिजवायच्या आहेत। तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडं जिरं टाकणार आहोत। थोडंसं आपल्याला चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे आणि या दोघी साहित्यांना आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे। आता जिरं अशा प्रकारे छान तडतडल्यानंतर जे आपण भेंडी भरून घेतलेल्या होत्या त्या आपण याच्यात टाकणार आहोत लगेचच। सगळ्या भेंडींची तुकडे त्याच्यात टाकल्यानंतर पहिले आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर थोडीशी आंबट चव आवडत असेल तर तुम्ही त्या मिश्रणामध्ये थोडासा लिंबू जरी पिळला तरी पण खूप छान लागेल। आता व्यवस्थित आपली सगळी भेंडी अशी एकत्र झालेली आहे छान पद्धतीने। तर आता आपण गॅस मीडियम करून याला 1 ते 2 मिनिटं बिना झाकणाचं होऊ देणार आहोत। आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि पुढचे 10 ते 12 मिनिटं आपल्याला या भेंडीला छान प्रकारे शिजू द्यायचं आहे। आता 10 ते 12 मिनिटांनंतर आपण चेक करून घ्यायचं आहे की आपली भेंडी छान अशी शिजलेली आहे की नाही। तुम्ही बघताय की ही भेंडी आपली छान अशी शिजलेली आहे। तुमची जर अजून नसेल शिजली तर तुम्ही पुढचे 2 ते 3 मिनिटं अजून ठेवलं तरीही चालेल। आता जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती आपण याच्यात टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित पुन्हा हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे।
तुम्हाला जर ही भेंडी अजून थोडीशी क्रिस्पी बनवायची असेल तर तुम्ही मीडियम गॅस करून अजून पुढचे 2 ते 3 मिनिटं त्याला ठेवलं तरीही ती भेंडी एकदम छान क्रिस्पी होईल. आता कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्या सर्विंगची तयारी करायची आहे. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये आता आपल्याला भेंडी जी आपली भरलेली आहे ती काढून घेणार आहोत. तुम्ही बघताय की एकदम छान त्याचा कलर पण हिरवाच आहे, एकदम छान. आपल्याला असंच कलरवर त्याला सर्व करायचं आहे. सर्व भेंडी आपली छान बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही एकदम टेस्टीशी अशी भरलेली भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही गरम गरम पोळीसोबत या भेंडीला जर सर्व केलं तर खूपच छान लागेल. माझी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.